कर्तृत्वाला जेव्हा दूरदृष्टीची जोड असते तेव्हा माणूस उत्तुंग हिमालयाला देखील टक्कर देऊ शकतो। हे शोधताना इतिहासाची पानं चाळल्यानंतर डोळ्यांसमोर येणारं पहिलं नाव म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज। महाराजांचा राज्याभिषेक सोहळा होऊन आज 350 वर्ष झाले। महाराजांनी उभं केलेलं स्वराज्य आज महाराष्ट्रातल्या जनतेला आपलं वाटतं। आजही महाराज असायला हवे होते असं प्रत्येकाला वाटतं। जगाच्या पाठीवर असा एकमेव राजा असेल जो एवढ्या वर्षांनंतर आजही प्रत्येकाच्या मनात घर करून आहे। मात्र आजची परिस्थिती पाहता महाराजांच्या कामाचा आणि कर्तृत्वाचा विसर राज्यकर्त्यांसोबत जनतेलाही पडला असल्याचं दिसून येतोय। शिवाजी महाराजांनी तत्कालीन काळात संरक्षणाच्या दृष्टीने केलेलं कार्य हे किती महत्त्वाचं होतं हे आजच्या परिस्थितीवरून देखील आपल्याला लक्षात येऊ शकतं। भविष्यात भारत भूमीवर समुद्र मार्गे देखील शत्रूकडून हल्ला होऊ शकतो हे 350 वर्षांपूर्वीच महाराजांनी हेरलं होतं। यामुळेच त्यांनी समुद्रावर आपलं आरमार स्थापन केलं। याच आरमाराची परिणिती आपल्याला आजच्या अत्याधुनिक नौदलामध्ये दिसतं। ज्याचा आरमार त्याचा समुद्र हे गणित मांडणाऱ्या शिवाजी महाराजांनी 1658 साली आपलं स्वतःचं असं आरमार स्थापन केलं। कोणतीही अत्याधुनिक संसाधनं नसताना भर समुद्रात उभारलेल्या जलदुर्गाकडे आजही आश्चर्य म्हणूनच पाहिलं जातं। सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, खांदेरी, पद्मदुर्ग यांसारखे अनेक जलदुर्ग बांधून शिवाजी महाराजांनी समुद्रावर आपली सत्ता स्थापन केली, ज्याला आरमाराची उत्कृष्ट अशी जोड मिळाली। आज आपण कोकणापुरताच विचार केला तर किल्ले सिंधुदुर्ग आणि विजयदुर्ग किल्ल्यांच्या संरक्षणाबाबत राज्यकर्त्यांच्या सुस्तावलेपणाबाबत न बोललेलंच बरं। एकीकडे शिवराज्याभिषेक दिनानिमित्त मोठमोठे कार्यक्रम होत असताना दुसरीकडे मात्र शिवरायांची गडकिल्ल्यांच्या रूपातली जिवंत स्मारकं तशीच दुर्लक्षित आहे। शिवरायांनी लोककल्याणकारी राज्य केलं। रयतेच्या भाजीच्या देठालाही हात लावू नका असा आदेश देणारा राजा पुन्हा होणे नाही। म्हणूनच शिवराज्याभिषेक सोहळा हा त्यावेळी प्रत्येकाला आपल्या घरातला सोहळा वाटत होता। त्यामुळे शिवराज्याभिषेक सोहळा साजरा करत असताना राज्यकर्त्यांनी शिवरायांच्या राज्यकारभाराचा त्यामुळे आता शिवराज्याभिषेक सोहळा साजरा करत असताना राज्यकर्त्यांनी मात्र शिवरायांच्या राज्यकारभाराचा आदर्श घ्यावा एवढंच।